नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग कोकणची दोन जुळी भावंड, पण सध्या प्रशासकीय पारदर्शकता आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत या दोन्ही जिल्ह्यात दोन परस्पर विरोधी चित्र पाहायला मिळत आहेत। रत्नागिरी नगर परिषदेत मलिदा लाटणाऱ्या ठेकेदारांची आणि अधिकाऱ्यांची पालकमंत्री उदय सामंत यांनी ज्या पद्धतीने खरडपट्टी काढली तो प्रकार कौतुकास्पद तर आहेच, पण त्याचवेळी शेजारच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका गंभीर आणि तितक्याच संतापजनक वास्तवावर बोट ठेवणार आहे। सामंतांनी रत्नागिरीत बेनामी ठेकेदारीवरती आणि फुगवलेल्या आकड्यांवर अंकुश ठेवला, पण प्रश्न उरतो की सिंधुदुर्ग आधी साफसफाई कधी घडणार? पाहूयात। रत्नागिरी नगर परिषद आधीच आर्थिक संकटात असताना तिथं सफाई आणि इतर कामगारांच्या नावाखाली तब्बल 19 कोटी रुपयांचे ठेके काढले गेले होते। कागदावर 50-60 कामगार दाखवायचे आणि प्रत्यक्षात मात्र 20-25 जणांकडूनच काम करून घ्यायचे हा सरळ जनतेच्या पैशांवर दरोडा होता। पालकमंत्री उदय सामंत यांनी केवळ इशारा दिला नाही तर या ठेक्यांचं पुनर्मूल्यांकन करण्याचे आदेश दिले। परिणामी 19 कोटींचे ठेके थेट 9 कोटींवर आले। एका झटक्यात नगर परिषदेचे 10 कोटी रुपये वाचले। कर्मचाऱ्यांच्या नावावर 25,000 रुपये दाखवून त्यांच्याच हातात फक्त 14-15 हजार टेकवणाऱ्या ठेकेदारांना सामंतांनी कडक शब्दात सुनावलं। पगार थेट बँक खात्यात आणि तोही किमान वेतनानुसारच झाला पाहिजे हा त्यांचा निर्णय शोषितांना न्याय देणारा ठरला। रत्नागिरीत जेव्हा जनतेचा पैसा वाचवला जात होता तंतोतंत त्याच वेळी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात एक थरारक आणि धक्कादायक गैरप्रकार उघडकीस येत होता। देयके आणि अनामत रक्कम मंजूर करून घेण्यासाठी चक्क कार्यकारी अभियंत्यांच्या खोट्या सह्या करून शासनाची फसवणूक करण्यात आली। या प्रकरणी 5 ठेकेदारांवर सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हे दाखल झाले। पण हा केवळ 5 ठेकेदारांपुरता मर्यादित असलेला विषय नाही, तर तो एका मोठ्या आणि खोलवर रुजलेल्या सिस्टीमचा भाग आहे। थेट वर्ग 1च्या अधिकाऱ्याची सही हुबेहूब करण्याची हिंमत या ठेकेदारांमध्ये येते कुठून? प्रशासनातील कोणत्या बड्या डोक्याचा वरदहस्त असल्याशिवाय इतका मोठा धाडसी घोटाळा होऊच शकत नाही। सिंधुदुर्ग जिल्हा सुशिक्षित आणि सुसंस्कृत जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण गेल्या काही वर्षात येथील शासकीय विभागातील ठेकेदारी हा एक सुसंघटित गुन्हेगारी सारखा प्रकार बनू पाहतोय। कार्यकारी अभियंत्यांच्या खोट्या सह्या करून फाईल्स पुढे सरकतात आणि कुणाला पत्ता लागत नाही हे आश्चर्यकारक आहे। जर पोलीस तक्रार व्हायला इतका वेळ लागत असेल तर यामागे कोणाचे दबावाचे राजकारण सुरू होते का हा संशय येतो। रत्नागिरीत उदय सामंत यांनी आक्रमक भूमिका घेतली, मग सिंधुदुर्गातील लोकप्रतिनिधी आणि मंत्री अशा बोगस ठेकेदारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पुढे काय येत नाहीत की इथेही तेरी भी चूक मेरी भी चूक असा कारभार सुरू आहे। गुन्हे दाखल झाले हे ठीक, पण एवढ्यावरच हे प्रकरण थांबता कामा नये। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या प्रत्येक विभागातील, विशेषतः बांधकाम आणि पाणी पुरवठा विभागातील गेल्या 3 ते 4 वर्षातील सर्व ठेक्यांचे फॉरेन्सिक ऑडिट झालं पाहिजे। रत्नागिरीची हिंमत आणि जी तत्परता दाखवली गेली तीच आक्रमकता आता सिंधुदुर्गातही दाखवण्याची वेळ आली आहे। शासनाची आणि जनतेची फसवणूक करणाऱ्या या पांढरपेशा दरोडेखोरांचा कायमचा बंदोबस्त झालाच पाहिजे, अन्यथा कोकणचा विकास केवळ कागदावरच राहील आणि जनतेचा पैसा हा भ्रष्ट ठेकेदारांच्या घशात जात राहील। ब्युरो रिपोर्ट, कोकण सात लाईव्ह। आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा।
सावंतवाडीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्ञानप्रबोधिनी येथे सुरू असलेल्या मुंबई विद्यापीठ सिंधुदुर्ग उपकेंद्राच्या दुरावस्थेबाबत व प्रशासनाच्या अनास्थेबाबत कोकण साधनं केलेल्या वृत्ताची गंभीर दखल मुंबई विद्यापीठाच्या सिनेट सदस्यांकडून घेण्यात आली। त्यांनी आज विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांना याबाबत पत्र दिलं आहे। तसंच याबाबत राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री राज्यपालांचंही लक्ष वेधू, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ देणार नाही असा विश्वास मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्रदीप सावंत यांनी व्यक्त केला आहे। पाहूयात। या विषयाबाबतचं पत्र मुंबई विद्यापीठाला देत युवा सेना सिनेट सदस्यांकडून याबाबत कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे। यात मुंबई विद्यापीठ भौगोलिकदृष्ट्या अतिशय मोठा परिसर आहे, त्यामुळे विद्यापीठात आणि संलग्नित महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक आणि निगडित प्रशासकीय कामासाठी मुंबईत येणं जिकिरीचं असतं। त्यामुळे मुंबई विद्यापीठानं विविध ठिकाणी उपकेंद्र जसं की ठाणे, कल्याण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इत्यादी भागात सुरू केलंय, पण अनेक उपकेंद्रांमध्ये विद्यार्थ्यांना आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध नाहीत। त्यापैकी सिंधुदुर्ग उपकेंद्र, ज्याचं अनावरण तत्कालीन महामहिम राज्यपाल आणि स्थानिक बड्या नेत्यांच्या उपस्थितीत झालं होतं, त्या परिसराची एक चित्रफित आली असून त्यामध्ये उपकेंद्र, तेथील वर्ग आदींची पडझड झालेली दिसते। किंबहुना विद्यार्थी बसत होते तेथील छताचा भाग कोसळलाय। सुदैवानं हा प्रकार पहाटे घडल्यानं विद्यार्थी नव्हते, नाहीतर मोठा अपघात घडू शकला असता। तूर्त तेथील परिस्थिती कशी आहे याची माहिती मिळावी अशी आग्रही मागणी सदस्यांकडून विद्यापीठाकडे करण्यात आली आहे। यामुळे मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्रदीप सावंत, परमात्मा यादव, माजी सदस्य राजन कोळंबेकर आदी उपस्थित होते। मी पण एक कोकण सुपुत्रच आहे आणि तत्कालीन कुलगुरू सुभाष पेडणेकरांनी ते सब सेंटर चालू का केलं, कारण ते पण कोकण सुपुत्र होते। तुमच्या माध्यमातून तिथे काय परिस्थिती आहे हे आम्हाला कळलं आणि सर्वात मोठी शोकांतिका मला नंतर कळलं की आता ज्या नगराध्यक्ष आहेत त्यांचे मिस्टर देखील मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य आहेत। म्हणजे आमच्या विद्यापीठाने तर उदासीनता दाखवलीच आहे, त्याबद्दल वाद नाही, पण एक सिनेट मेंबर म्हणून त्यांच्या मिस्टरांनी देखील सुमोठो जर याच्यात लक्ष घातलं असतं तर नक्कीच सिंधुदुर्गामधल्या मुलांचं भलं झालं असं तुमच्या माध्यमातून आम्हाला विषय कळलाय। हा विषय आम्ही लावून धरला आणि काही करून तिथे पुन्हा जे आधीच्या स्वरूपात सब सेंटर होतं ते चालू करणार। या सगळ्या बाबतीत आम्ही लवकरच चंद्रकांत दादांची भेट घेऊ, शिक्षण मंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ। लक्षात घ्या, कोकणातले जरी ते इतर पक्षाचे लोक जरी असली तरी ते कोकण सुपुत्र आहेत। त्यांना कोकणातल्या मुलांबद्दल जर वाईट वाटत असेल तर नक्कीच सगळे आपल्याला सहकार्य करतील आणि जरी तिकडनं नाही झालं तर आम्ही राज्यपालांकडे वाचा फोडू, पण ते सब सेंटर तिकडनं हलू देणार नाही, सिंधुदुर्गामधल्या मुलांचं नुकसान होऊ देणार। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी। 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। स्मार्ट मीटरबाबतचे गैरसमज चुकीचे असून भारत सरकारच्या निर्देशानुसार आणि महावितरणच्या आधुनिकीकरण धोरणांतर्गत सर्व ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम सुरू केली आहे। अचूक बिलिंग, मानवी हस्तक्षेपाशिवाय रीडिंगसह वीज वापरावरती नियंत्रण तसंच मोबाईलद्वारे वापर आदी फायदे यात असल्याची माहिती महावितरणचे अधीक्षक अभियंता अभिमन्यू राह यांनी दिली आहे। पाहूयात। स्मार्ट मीटरच्या संदर्भामध्ये जे गैरसमज पसरले जातात ते चुकीचे आहेत। भारत सरकारच्या निर्देशानुसार आणि महावितरणच्या आधुनिकीकरण धोरणाअंतर्गत आपण सर्व ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवायची आपण मोहीम सुरू केलेली आहे। स्मार्ट मीटरचा एक प्रमुख फायदे जे आहेत ते अचूक बिलिंग पहिला फायदा आहे। त्याच्यामध्ये मानवी हस्तक्षेपाशिवाय ॲटोमॅटिक रीडिंग आपल्याला प्राप्त होते आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही ह्याची पूर्णपणे खबरदारी त्या मीटरमध्ये घेतलेली आहे। दुसरा, वीज वापरावर नियंत्रण। आपल्या मोबाईल ॲपद्वारे आपण आपल्या मीटरचा वेळोवेळी म्हणजे प्रत्येक तासाला आपल्या मीटरचा वापर काय चालू आहे आणि किती आपला वापर होत आहे हे आपल्या मोबाईलद्वारे, आपण घरात जरी नसाल तरी आपण बाहेर जरी असाल तरी आपण त्या मोबाईल ॲपद्वारे तुमचा वापर काय चालू आहे हे आपल्याला समजते आणि त्याप्रमाणे आपण आपल्या वापरावर नियंत्रण आणू शकता। तिसरा जे प्रमुख फायदा आहे की सौर तासामध्ये सध्या आपलं सोलार जनरेशन आपलं मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि सौर तासामध्ये म्हणजे सकाळी 9 ते सायंकाळी 5 अशा वेळेमध्ये जो वापर नोंदला जातो आणि त्याची जी नोंद आहे
ती फक्त आपल्या स्मार्ट मीटर म्हणजे TOD टाइम ऑफ डे मीटरवरच होते आणि त्या 9 ते सायंकाळी 5 पर्यंत जो वापर होतो त्याच्यावर प्रत्येक युनिट मागे घरगुती ग्राहकाला 85 पैशाची सूट आहे. आणि याच्यामध्ये मीटर बदलणे, रिडिंग किंवा बिलिंग प्रक्रिया सुलभ, पारदर्शी आणि विश्वासार्ह आहे 100%. स्मार्ट मीटर आणि TOD मध्ये काय फरक आहे? कारण आता बरेच आक्षेप होतोय की स्मार्ट मीटर म्हणजे TOD आहे. स्मार्ट मीटर आणि TOD मीटर हे एकच आहेत. स्मार्ट मीटरमध्ये फक्त आपल्याला मानवी रिडिंग घेण्याची गरज नाही, त्याच्यामध्ये आपल्या सिम कार्ड थ्रू आमच्या मेन सर्व्हरला रिडिंग प्राप्त होते. आणि TOD म्हणजे टाइम ऑफ डे म्हणजे कुठल्या तासामध्ये तुमचा वापर किती झाला आहे त्याची पण सुविधा त्या आपल्या स्मार्ट मीटरमध्ये आहे. दोन्ही ह्या गोष्टी आपल्या स्मार्ट मीटरमध्ये उपलब्ध आहेत. पण सध्या जे बसवले जातं ते स्मार्ट मीटर आहेत की TOD आहे? स्मार्ट मीटरच आहेत ते आणि त्याच्यामध्ये TODची सुविधा आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की स्थानिकांचा स्मार्ट मीटरला विरोध आहे, मात्र वायरमॅन जे जातात आणि लोकांना कल्पना न देता मीटर बसवत आहेत आणि ते मीटर बसवताना कुठे ना कुठे वाद होत आहेत. कुडामध्ये देखील झाले, भैरववाडीमध्ये, कणकवलीत मारलेलं आहे, अक्षरशः सावंतवाडीत सुद्धा विरोध झाला आहे. जर समजा तुमचा वायरमॅन तिकडे जाऊन लोकांना न कळवता मीटर बदलतोय तर त्या मीटर बदलताना त्या माणसाचं जर काय झालं म्हणजे वायरमॅनचं त्याला मारलं गेलं तर त्याचं काय जर त्याचे काही विपरीत परिणाम झाले तर त्याची जबाबदारी महावितरण घेणार का? महावितरण ही 100% जबाबदारी घेत आहे. आणि आपल्याला जे माहिती भेटलेली आहे की आपण ग्राहकांना पूर्वकल्पना दिली का. आता आम्ही आमच्या लेखी पत्राद्वारे सुद्धा आम्ही लेखी त्यांना ग्राहकांना कल्पना देऊनच आपण मीटर बदलत आहोत. आणि तोंडी पण आपण त्यांना कल्पना दिल्याशिवाय आपण मीटर बदलणे आपण हाती घेत नाही. जर समजा ग्राहकाने प्रकर्षाने विरोध जर केला आपण त्या स्मार्ट मीटरचे आपण फायदे पण समजून सांगत आहेत. आणि स्मार्ट मीटरची जी नोंद आहे म्हणजे वीज वापराची जी नोंद आहे ती कुठल्याच प्रकारे हायर साईडला किंवा जास्त युनिटचं बिल येतंय असा प्रकार 100% नाही. आणि ह्याची जर खात्री जर कोणाला करून पाहिजे असेल तरी स्मार्ट मीटर ज्या ठिकाणी बसलेला आहे त्या ठिकाणी आपण जुन्या प्रकारचा मीटर आपण सिरीजमध्ये लावला तर असे पण आम्ही बऱ्याच ठिकाणी, काल मालवणचा एक व्हिडिओ आम्ही प्रसारित केला होता. मालवणच्या ग्राहकाने तो मीटर बदलण्यासाठी प्रकर्षाने विरोध केला होता, त्यांनी उपोषण पण केले होते. परंतु त्या ग्राहकाला आता मीटर बसून जवळपास 8 महिने झाले. त्यांनीच आमच्या महावितरणाला त्यांनी बाईट दिली की माझा जे त्यांना आपण जवळपास 3 महिने स्मार्ट मीटर आणि आपला जुना मीटर सिरीजमध्ये लावली होते आणि दोन्ही मीटरनं सारखीच नोंद दाखवलेली आहे असं ग्राहकाने मान्य केलं, आम्ही म्हणत नाही. बऱ्याच ग्राहकांचं असं म्हणणं आहे की 3 महिने स्मार्ट मीटर हा रीडिंग व्यवस्थित येतो, मात्र 3 महिन्यानंतर त्यांना एक कंप्लेंट अशी होती की राहत्या घरात कोण माणूसच नाही आणि त्यांना 29,000 लाईट बिल आले. नाही, असं जर असेल तर आम्ही ते बिल जर चुकलं असेल तर आम्ही 100% बिल दुरुस्त करू. परंतु अशा घटना आता आमच्याकडे जवळपास 12 महिने झालेले मीटर आहेत, त्यांच्या कुठल्याच प्रकारच्या तक्रारी नाही की 3 महिन्यानंतर मीटर फास्ट होते किंवा बिल जास्त येते. अशा घटना 100% आहेत. असे जर समजा चुकून जर कोणाचं काही बिल खराब झालं असेल किंवा नेटवर्कचा काही प्रॉब्लेम झाला असेल तर बिल चुकलेलं बिल आम्ही 100% दुरुस्त करू. सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, जर लाईट MSCB पाऊस आल्या लगेच लाईट कट होतात, रात्री अपरात्री कधी लाईट कट होतात, शासनाचा असा काही नियम आहे का की MSCBने ठराविक एवढ्या वेळेपेक्षा जास्त लाईट कट केल्यास ग्राहकांना त्याचा मोबदला किंवा त्याची नुकसान म्हणून काहीतरी फी द्यावी लागते, असं काही आहे का शासनाकडे? आपल्या मानांकनाप्रमाणे जर समजा ग्रामीण भागामध्ये 48 तासाच्या वर जर समजा सप्लाय बंद असेल आणि शहरी भागात जर 24 तासाच्या सप्लाय जर बंद असेल तर त्याला ग्राहकांना मोबदला मिळू शकतो. पण त्यासाठी त्यांनी ऑनलाईन आपल्याला तक्रार केली पाहिजे. परंतु पाऊस ज्यावेळेस येतो, जोराचा वारा ज्यावेळेस येतो त्यावेळेस विजांचा कडकडाट पण होतो आणि विजांचा कडकडाट आणि जोरात पाऊस आणि वारं ह्याच्यामध्ये आम्ही थोड्या वेळेसाठी आम्ही तो सप्लाय बंद का करतो की कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये. कारण का लाईटनिंग जर झालं, आपलं वीज जर पडली आणि आमची लाईन जर चालू असेल तर त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट होऊन मोठा धोका होऊ शकतो किंवा मोठी दुर्घटना होऊ शकते. त्याकरता आपण थोड्या वेळाकरता आपण तो पाऊस किंवा विजा आल्या तर आपण सप्लाय तो बंद ठेवतो. अजूनपर्यंत कोणाला अशी नुकसान भरपाई MSCBने दिलेली अशी काही माहिती आहे का सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये? माहिती सध्या माझ्याकडे उपलब्ध नाही, पण त्या ग्राहकांना बेनिफिट भेटलाय ज्यांनी ऑनलाईन तक्रार केली आहे आणि त्यांचं त्या टाइम पिरियडमध्ये जर त्यांचं रिस्टोर जर नाही झालं तर ग्राहकांना मोबदला मिळतो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता
समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. अतिक्रमणामुळे विस्थापित भाजी, फुले, फळ विक्रेत्यांचं पुनर्वसन होणार असल्याची माहिती नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी दिली आहे. पाहूयात. शहरवासियांना, मी सगळ्या व्यावसायिकांना त्या ठिकाणी एक विनम्र असं त्या ठिकाणी आवाहन करतो आणि त्यांना सांगतोय की तुमच्या पुनर्वसनाची जबाबदारी ही नगरपंचायत त्या ठिकाणी घेणार आहे आणि नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी जे सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये फळवाले, फूलवाले आणि भाजीवाले हे जे काही विक्रेते आहेत, फळ विक्रेते, फूल विक्रेते, भाजी विक्रेते, यांच्यासाठी आम्ही पर्यायी व्यवस्था तात्पुरती स्वरूपाची ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर जे आज सगळे जे स्टॉलधारक आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा नगरपालिकेची भूमिका अशी आहे की सध्या नगरपालिकेचं DP रोडवरचं जे आरक्षण आहे ते आरक्षण इमारत पूर्ण आहे, त्यातली कायदेशीर जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल आणि ती इमारत ताब्यात घेऊन त्या ठिकाणी या व्यावसायिकांना कसं त्या ठिकाणी आतमध्ये आणता येईल, पण फक्त त्याला डिपॉझिट येईल, भाडं येईल आणि त्या लोकांना तिथं आणता येईल, हा एक प्रयत्न आहे. परत व्यापारी संकुल जे नाक्यावरचं आहे, जुनं भाजी मार्केट, याबाबत सुद्धा तो सुद्धा भाग विकसित आपल्याला करायचा व्यापारी संकुल, त्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी या व्यावसायिकांची व्यवस्था करण्याचा नगरपालिकेचा मानस आहे. पण जी फक्त त्याच्यामध्ये बेशिस्त असता कामा नये, सगळ्यांनी नियमांचं त्या ठिकाणी पालन त्या ठिकाणी करावं लागेल आणि या शहराचं जी स्वच्छ कणकवली, सुंदर कणकवली ही सुद्धा त्याची जबाबदारी ही त्या प्रत्येकाने त्यांनी स्वीकारली पाहिजे. नक्कीच या सगळ्यांचं पुनर्वसन नगरपालिका या ठिकाणी करणार आहे, फक्त त्याला थोडा वेळ त्या ठिकाणी सगळ्यांनी द्यावा. कुणीही त्या ठिकाणी पॅनिक होऊ नये. नगरपालिका या सगळ्या जे व्यावसायिक आहेत या शहरामध्ये अवलंबून असलेले त्यांना पर्यायी व्यवस्था देण्याच्या प्रयत्नात त्या ठिकाणी आहे. जे काय करता येईल फळवाल्यांसाठी, फुलवाल्यांसाठी, भाजीवाल्यांसाठी ते पहिलं त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर स्टॉलवाल्यांसाठी काय नेमका निर्णय करायचा आहे निर्णय केला जाईल. पण आज जे स्टॉल आहे, जे श्रीधर नाईक ते मंजुनाथ हॉटेल यामधले जे नगरपंचायतीच्या ताब्यामध्ये आलेल्या जागेमध्ये, नॅशनल हायवेच्या जागेमध्ये जे आहे तिथली स्टॉल हटाव मोहीम मात्र त्या ठिकाणी चालू राहणार. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता: सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कणकवली नगरपंचायतच्या सर्वसाधारण सभेत मुख्याधिकारी आणि नगरसेविका मेघा गांगण यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. पाहूयात. इतर
एक मिनिट थांबा. नगरपंचायतीचे अधिकार आहेत. नगरपंचायतीचे अधिकार आहेत. तुमचं बोलणं झालं. नगरपंचायतीचे अधिकार आहेत. नगरपंचायतीचं कोणाच्या हस्ते भूमिपूजन करावं आणि काय करावं आहे हे तुम्ही माझं म्हणणं, माझ्या शहरामध्ये मी नगराध्यक्ष झाल्यापासून किती उद्घाटनं झाली, मला बोलायचं होतं पण बोलावं लागतं. माझ्या शहरामध्ये शिवाजीनगरमध्ये शिवाजी चौकामध्ये कुठलं तरी पर्यटन केंद्र त्याची परमिशन आली आपल्याकडे. त्या नगराध्यक्षाला बोलवलं. कालच्या आठवडा बाजार झाला. संदेश मागे नगराध्यक्ष म्हणून संदेश मागे सोडा, नगराध्यक्ष म्हणून बोलवलं. आम्ही कुठे त्याच्यामध्ये ठीक आहे, कोणतरी दोन पद्धतीने काम करतोय शहरामध्ये, चांगली गोष्ट आहे. काय नाही, माझा संबंध नाही. तुम्हाला सांगतो तुमच्या जे गुण आणा, दुसऱ्याचा सन्मान करायचे गुण तुमच्याकडे आणा. सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर. उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत. सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स. संपर्क 9423989781, 9423989783 आणि 8605586376. कणकवली नगरपंचायतच्या सर्वसाधारण सभेत नगराध्यक्ष संदेश पारकर आणि नगरसेविका मेघा गांगण यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. या चकमकीचं नेमकं काय ठरलं कारण पाहूयात. नगरपंचायतीचे अधिकार आहेत. नगरपंचायतीचं कोणाच्या हस्ते भूमिपूजन करावं आणि काय करावं आहे हे तुम्ही माझं म्हणणं, माझ्या शहरामध्ये मी नगराध्यक्ष झाल्यापासून किती उद्घाटनं झाली, मला बोलायचं होतं पण बोलावं लागतं. माझ्या शहरामध्ये शिवाजीनगरमध्ये शिवाजी चौकामध्ये कुठलं तरी पर्यटन केंद्र त्याची परमिशन आली आपल्याकडे. त्या नगराध्यक्षाला बोलवलं. कालच्या आठवडा बाजार झाला. संदेश मागे नगराध्यक्ष म्हणून संदेश मागे सोडा, नगराध्यक्ष म्हणून बोलवलं. आम्ही कुठे त्याच्यामध्ये ठीक आहे, कोणतरी दोन पद्धतीने काम करतोय शहरामध्ये, चांगली गोष्ट आहे. काय नाही, माझा संबंध नाही. तुम्हाला सांगतो तुमच्या जे गुण आणा, दुसऱ्याचा सन्मान करायचे गुण तुमच्याकडे आणा. सावंतवाडी तालुक्यातील आसगाव नंतर वेंगुर्ला तालुक्यात आसोली नहिचाड परिसरात मायनिंगसाठी माती परीक्षण होत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी माती परीक्षण रोखलं. येथील काम करत असलेल्या व्यक्तींना पोलिसांच्या ताब्यात देत खासगी जागेत कोणाचीही परवानगी न घेता खड्डे मारत असल्याबाबत गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. आसोली नहिचाड भागात एका ग्रामस्थांच्या खासगी जमिनीत खड्डे मारून माती परीक्षण करत असल्याची माहिती मिळताच येथील पंचायत समिती सदस्य संकेत धुरी यांनी संबंधितांना रोखलं. यावेळी विचारणा केली असता आपण शासनाचे भूजल सर्वेक्षण करण्यासाठी आसाम मिनरल्स कंपनीकडून आल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र त्यांच्याकडे कोणतेही अधिकृत कागदपत्र नसल्याचं सांगितलं. मात्र त्या ठिकाणी जमलेले ग्रामस्थ आक्रमक होताच आपल्याला दीक्षित नामक व्यक्तीनं माती परीक्षण करण्यासाठी पाठवलं असून याबाबत अधिकृत महाराष्ट्र शासनाचा करार असल्याचं सांगितलं. यानंतर त्या ठिकाणी पोलिसांना पाचारण करून संबंधित सर्व व्यक्तींना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. त्यावेळी ग्रामस्थांनी कडक कारवाईची मागणी केली. अगर आपका कुछ अलग से कुछ रहेगा बाबा की कुछ नेचर के बारे में आप कुछ कर रहे हो, क्या रहे, हमें उसका इश्यू नहीं है. डेवलपमेंट के बारे में कुछ है ना, हम आपको 100% सपोर्ट करते हैं. लेकिन जो आप माइनिंग का जो करेंगे ना तो इधर करने नहीं देंगे, आपको क्लियर बोलते हैं. हम लोगों को ये इन्फॉर्मेशन था कि शायद उन्होंने लोकल आप लोगों का जो अथॉरिटी है, मान लीजिए जो बुजुर्ग है या फिर जो सरपंच है, इनसे बात करके रखा. हाँ, किससे बात करके रखा, किस सरपंच से बात करके? हाँ, उनको बात ओके करना चाहिए था. ओके ओके. समझ रहे हैं, मतलब हम लोग जहाँ जाते हैं वहाँ पे कोई तो रहेगा जो अपने आपके साथ जो बात गलत करेगा, बात है इसको हम सपोर्ट नहीं करेंगे. गलत बात है ना. हमारा जो है उनने क्या बोला है मेरे को, खाली पानी का पानी जो वो जो आप डोंगर बात से कर रहे आता थे, है, बाद में जो हाँ आप वो बात कर रहे बोले. थे. अच्छा, अभी इधर आए तो तुम खड्डा खड्डा बोल. वही हम लोगों को बोला ना कि आप लोग इधर आओ. ये तो गलती हम से है लोगों ना. को ये लगा कि आप लोग भी थोड़ा समझिए, आप लोग भी तो अभी आपसे बहुत तो कुछ ज्यादा हम लोग कोई गलत काम नहीं कर रहे हैं. गलत काम करने. आप किधर से हो ये तो बोलिए. मैं आसाम मिनरल से आया हूँ. आसाम मिनरल.
लेकिन पानी के बारे में क्या आप काम कौन सा पानी महाराष्ट्र गवर्नमेंट ने हमको काम दिया, मेरे को अपने को काम नहीं। अगर आप बोलेंगे मैं जाऊंगा महाराष्ट्र। नहीं, जाने का बात नहीं है। सुनो, मेरा बात सुनो पहले। इधर तो एक सब माइनिंग का चल रहा है। माइनिंग नहीं है ये। बात सुनो ना, पहले बात सुनो। स्थानिक शेतकऱ्यांच्या शेती संरक्षणासाठी बंदुकी आहे. बरोबर ना? रिपोर्ट स्ट्रॉंग गावात उद्रेक होतो, हे नक्षलवादी नाही, शेतकरी होते. मागणं कसं केलं तर काय हे नक्षलवादी. त्यामुळे ग्रामस्थांनी आपल्याच लेवलला घेऊचो असा आणि आपणच काय तर करूचो. शेती हे काय आपल्या दबावाप्रमाणे हे तर करीतच असतं, त्यांचं नावेच असतं. शेवटी त्याला बळी पण पडतोय. आम्ही सगळे ग्रामस्थ शेतकरी बळी पडतोय. त्याच्यासाठी आपण ग्रामस्थांनी आपण आपला निर्णय घेऊया आणि ह्यांका काय करायचं असेल ते करून देत ना. तुम्ही तर पी आहेत, वाडीच्या पीआयने आमच्यावर किडनॅपिंगचं दाखल केलं. मारायचं असतं रस्त्यावर काढून मारलं होतं, शिस्तीत देवळा काढून ठेवलं आणि किडनॅप केलं असतं तर आम्ही आणलं नसतं देवळात. त्यांनी सर त्याच्यावर स्टेटमेंट त्यांनी दिलेली असताना आणि तुम्हाला त्यांनी ते आपल्या बागेमध्ये काजू कलम लावत असताना 6-7 माणसं ही हत्यारे घेऊन ते किडनॅप करू गेले. तर हे जे मशिनरी वगैरे घेऊन तिकडे असत 2 दगड घेतलं. कारण यांच्यावर माझा विश्वास आहे ना, गावातल्या माणूस मला फटा समूचे नाही एवढा. आणि ते सुद्धा स्वतः ग्रामपंचायत मध्ये होऊन गेले सगळे. ते बोलले तुमचं नाव सांगतात की असं. 2 दगड घेतलं. म्हटलं एवढाच सांगा, तुम्हाला परमिशन कोण दिली? ग्रामपंचायतीने, सरपंचाने. पहिल्याच एकदा सांगा बदला नक्की दिली काय? नाही तर माझा रिसॉर्ट पण डोके पुढे मारून डोक्यात फोडून टाकतं. सरपंच कोण माहिती आहे काय? मग तुम्ही कसे काय सांगतो सरपंच? सरपंच मी म्हटला उठले मशिनरी घेऊन चालू पडले. विचारा अविनाश पाटील यांच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी ते खड्डा काढून त्या ठिकाणची माती नेत आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी ग्रामस्थांनी रोखलं. त्यांना विचारणं झालं की तुमच्याकडे कोणती कागद संकेत दुर्याने सगळं विस्तृत सांगितलेलंच आहे. त्यांनी सगळ्या प्रकारचं आमच्याकडे परमिशन आहे, आम्ही तुम्हाला गाडी कागद दाखवतो, गाडीमध्ये कागद आहे असं सांगितल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांना मी स्पष्ट विचारलं की तुम्हाला या ठिकाणी कोणी पाठवलं, तुम्ही कोणत्या कामासाठी आलेला आहात याचं स्पष्टीकरण द्या. परंतु त्यांनी प्रत्येक म्हणजे तुम्ही येता या ठिकाणी आणि खोटी माहिती का देताय? तुम्ही मायनिंगकडं कंपनीकडून तुम्ही आलाय हे स्पष्ट याच्यामध्ये दिसतं. त्यांना सांगितलं. मग त्यांच्यावर जेव्हा दबाव आला, त्यांच्याशी अगदी वरच्या आवाजात ज्यावेळी बोललो त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की आम्हाला मायनिंग कंपनीकडून दीक्षित म्हणून ह्या व्यक्तीने आम्हाला या ठिकाणी पाठवलेलं आहे. मग ते मला तुम्हाला मी PDF त्या ठिकाणी रेंज नेटवर्क कमी असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची फाईल ओपन होत नव्हती. पण आता वेंगुर्ला आल्यानंतर त्या ठिकाणी जी फाईल ओपन झाली आहे त्याच्यामध्ये मी याच्यामध्ये वाचून दाखवतो. त्यांना कोणता करार केला, नोटरी केल्या आणि त्याच्यामध्ये त्यांना कोणते राईट्स अधिकार दिलेत, म्हणजे ते का दिलेत हे तुम्हाला सांगतो. हा महाराष्ट्र शासनाने दिलेला खनिज शोध प्रोस्पेक्टिंग कंपोजिट लायसन परवाना आहे. हा परवाना आसाम मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड AMDC या कंपनीला देण्यात आला आहे. परवान्याचा उद्देश निकेल कौसामध्ये NI, क्रोमियम कौसामध्ये CR, कोबाल्ट कौसामध्ये CO आणि संबंधित खजिन्यांचा शोध घेणे हा आहे. परवान्याचा कालावधी 3 वर्षाचा आहे. शोध कार्याचे क्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वडखोल, आसोली आसपासची गाव आहे. म्हणजे पुढचं तुम्हाला लक्षात आलं असेल काय परिस्थिती आहे ती. शोधकार्य त्यानंतर कंपनीचे सर्व लागू कायदे पाहणे, रॉयल्टी व इतर शुल्क भरणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि नुकसान भरपाईच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. वाद उद्भवल्यास त्याबद्दल सिंधुदुर्ग येथील न्यायालयांना अधिकार राहील. दस्तऐवजावर संबंधित अधिकारी, साक्षीदार, नोटरी यांच्या स्वाक्षरी व शिक्के आहे. म्हणजे हे काय केलं, नागपूरहून ह्यांना त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. आणि पुन्हा म्हणजे खनिजाचा शोध तुम्ही एवढ्या ह्या आसगावमध्ये परवा दिवशी एवढा मोठा गंभीर प्रकार घडला. त्या ठिकाणी ड्रोन सर्वे करायला आले. त्यांना तंबी देऊनही त्यांना एका राजकीय पक्षाच्या किंवा जिल्ह्याच्या एका बँकेच्या पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांना पुन्हा पाठवलं आणि त्या ठिकाणी जनक्षोभ उसळला. त्याच्यावरती जी काय प्रतिक्रिया जनतेकडून त्यावेळी मिळाली, जो काय प्रसाद मिळाला असं बोलूया, तर त्यावेळी त्याच्यावरती आमच्यावरती ठिकाणावरती गुन्हे दाखल केले. आजही प्रकार तोच झाला असता. पोलिसांचं म्हणणं आहे की तुम्ही असा प्रकार करू नका, जनक्षोभ करू नका, त्यांना तुम्ही आमच्या ताब्यात द्या. म्हणजे शेवटी काय होतं, पुन्हा काय होतं की असे लोक येणार या ठिकाणी असे प्रकार करणार आणि ते मायनिंग संदर्भातच येत आहेत. आज आसोली गावाला म्हणजे हा आसाम मायनिंग कंपनीला याच्यामुळे असं होतं, JSW कंपनीला आसगाव आसोलीपर्यंत तो भाग दिलाय. मग आसोली वडकोल हा जो भाग आहे, अणसूर पाल वगैरे हे भाग जो नैच्या
हे जे भाग आहेत हे आसाम कंपनीला दिले आहेत. म्हणजे या ठिकाणी त्यांचं उत्खननाचं म्हणजे ही काय रेडीपासून अगदी त्या आमच्या वेंगुर्ला तालुक्यातील मालवणच्या बॉर्डरपर्यंत तुम्ही सगळं काय मायनिंगच करणार आहे. केळूसमध्ये बॉक्साईड आहे, उद्या त्या ठिकाणी तुम्ही जाणार आहोत. म्हणजे असे जर प्रकार होत राहिले तर हे गंभीर आहेत. त्यामुळे हा जनक्षोभ नैचयार्डमध्ये हा जो काय प्रकार झाला त्याच्याकडे सगळी चौकशी केला तर त्यांनी जे काय सत्य ज्यावेळी त्यांच्याशी आम्ही ज्या भाषेमध्ये बोललो ज्या प्रकारे त्यांना उत्तरं त्यांच्याकडे मिळत होती ती उत्तरं घेतली. त्यानंतर पुन्हा एकदा असं दिसून आलेलं आहे की ह्यांना या ठिकाणी हे मायनिंगसाठी देत आहेत आणि ह्याच्या मागे स्थानिक म्हणजे या जिल्ह्यातीलच लोक त्यांना पाठीशी आहेत. त्याच्यामुळे एवढे डेअरिंग करतायत. त्यांनी ट्रेसपास म्हणजे बेकायदेशीर जमिनीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांच्या घुसून त्या ठिकाणी तुम्ही त्या क्रिमिनल ट्रेसपास केलेला आहे. त्याच्यामुळे 329 त्यांना परवानगी लावा कारण तुम्ही बेकायदेशीर कायदेशीर आमच्या जमिनीत घुसलेला आहात. त्याच्यात 441, 447 IPC ही कलमं लावा. कलम 324 BN 427 लावा. माती म्हणजे त्या ठिकाणची माती तुम्ही उत्खनन केली म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी माती उत्खनन केल्यामुळे तुम्ही ती चोरून नेऊन घेण्याचा प्रयत्न होता. 329, 303 लागलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यासाठी ग्रामस्थ त्यासाठी जिल्हा पंचक्रोशीतील म्हणजे ही संपूर्णपणे मायनिंग विरोधी जी काय आमची समिती आहे त्या त्याच्यात ते सगळे आमची सगळे लोक या ठिकाणी आले त्याच्या ठिकाणी आणि अशा प्रकारची पोलिसांकडे मागणी केली. त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. जिल्ह्यामध्ये पुन्हा पाऊल ठेवता कामा नये अशी त्यांना धडकी भरली पाहिजे. आणि भविष्यात पुन्हा जर अशी लोक आली तर त्यांना सांगतो तुम्हाला जे पायावर येतील ते पुन्हा ते आपल्या पायावरती जाणार नाहीत. एवढं आम्ही आता प्रशासनालाही आम्ही पुन्हा सांगत आहोत आणि हे प्रकार भविष्यामध्ये हे होणार आहेत. त्याच्यामुळे या जिल्ह्यामध्ये मायनिंगसाठी कोणी या जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवू नये आणि तसा प्रकारचा पोलिसांनी रिपोर्टही पाठवा. जनक्षोभ झालेला आहे, जनक्षोभ वाढलेला आहे. त्याच्यामुळे ही लोकं पुन्हा मायनिंग संदर्भात लोकं त्या कुठेही जरी अशी आढळून आली त्याच्यामध्ये चुकून जर कोण बिचारा आपली बोरवेल मारण्यासाठी कोणी आलं त्या ठिकाणी जर बिचारा तो तपास करत असेल तर त्या ठिकाणी त्यांनाही त्याचा धोका उद्भवू शकतो. त्याच्या नाहक कुणाचेही बळी जाऊ शकता, मारहाण होऊ शकते. त्यामुळे राज्य सरकारने जिल्ह्याने याची दखल घेऊन हे सगळे प्रकार या आमच्या मायनिंगसाठी जरी असेल तर हे सगळे प्रकार थांबावे अशा प्रकारची मागणी सर्व लोकांनी केली. त्याच्यामध्ये या गावातले आमचे सरपंच, आरोली सरपंच, आसुली सरपंच, पंचायत समिती सदस्य आमचे संकेतपुरी सगळेजण या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आमचे सभापती साहेब आम्हाला पाठिंबा देण्यासाठी लोकांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले. आजगाव मायनिंग संदर्भात यापूर्वी आम्ही आणि आमच्या पक्षाने भूमिका आमची जाहीर केलेली आहे. जवळपास 1-1.5 महिन्यापूर्वी याबाबत आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली होती. कोकण असा भाग आहे, हा निसर्ग संपन्न भाग आहे. या भागात ज्यावेळी कोकणाच्या मुळावर घाव येईल त्यावेळी आम्ही सगळे कोकणवाले आहोत. आम्ही सगळे एक आहोत. इथे कुठचाही पक्ष नाही. जरी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख असलो तरीसुद्धा ज्यावेळी आमच्या कोणाच्या गावातल्या वाडीतल्या घरातल्या लोकांवर जेव्हा येतं त्यावेळी आम्हाला कुठचाही पक्ष लागत नाही. आम्ही सगळे पक्ष विसरून एकत्र येऊन हे जे काय चाललंय त्याच्या विरोधात ठामपणे उभे राहणार आहोत. त्याबाबतच्या मिटिंगा वारंवार होत आहेत. परंतु वारंवार असा प्रश्न येतोय समोरून की पोलीस प्रशासन म्हणतंय की आमच्यावर दबाव आहे. प्रशासन काय करतंय. जे कोण लोक येत आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन भविष्यात मिळू शकतं अशाही चर्चा आहे. दर दिवशी नवीन गावामध्ये मायनिंगचं लिस्ट टाकलं जातं. आमचा मुद्दा हा आहे, आमचा प्रश्न हा आहे की हे कोण करतंय. मायनिंगबाबत सपोर्ट, मायनिंगच्या विषयात जे मायनिंग लोकांना किंवा प्रशासनावर दबाव आहे किंवा मागे जे काही गुन्हे दाखल आता केले आहेत आमच्या सचिनवर असेल किंवा ह्या लोकांवर अक्षरशः अपहरणाचे गुन्हे दाखल केले व हे गुन्हे दाखल करण्यासाठी कोणाचा दबाव आहे. प्रशासनाचा दबाव आहे की प्रशासन चालवणाऱ्या सरकारचा दबाव आहे. कारण कुठचंही प्रशासन डायरेक्ट निर्णय घेत नाही. निर्णय हे सरकार घेत असतं आणि हे सरकार ज्या पक्षाचं आहे मला त्याचा दोष नाही. परंतु जर ठरवलं तर एका मिनिटात हे सरकार प्रशासनाला सांगू शकतं की इथे कोणालाही बाहेरचं नाही यायला बंदी घाला, कलमं लावा. गावातील किंवा इतर बाहेरचे लोक मायनिंग सदृश्य जे लोक गावामध्ये प्रवेश करतील सर्वेक्षण करण्यासाठी त्यांना तात्काळ उचला असं सरकार ठाम आदेश काढू शकतं. हे एका मिनिटाचं काम आहे. परंतु ही भूमिका सरकारने ठाम घेण्याची गरज आहे. आज ह्या गावात किंवा ह्या क्षेत्रामध्ये 9 गावात 10 गावात वेगवेगळ्या पक्षाचे सरकारमधल्या सुद्धा बरेचसे सरपंच आहेत. ते सरपंच ठाम आहेत आम्ही गावाच्या बाजूने उभे राहणार.
पण कुठेतरी त्याची सुद्धा गोची होताना याची काळजी त्यांच्या नेत्याने घ्यायला पाहिजे आणि ती घेण्यासाठी त्या नेत्यांनी ठाम आदेश काढायला पाहिजे शासनाला की बाहेरचे लोक कोण मायनिंगवाले दिसले तर तात्काळ त्यांना अटक करा. अशी जर भूमिका घेतली तर लोकांना रस्त्यावर उतरण्याची गरज नाही. आज सचिन सारख्या लोकांना गावासाठी पाहिजे ते गुन्हे ते घ्यायला तयार आहे. बरेचसे लोक आहेत, आमचे संजय गावडे आहेत, सगळे लोक आहेत, परंतु त्यांना ही भूमिका का घ्यावी लागते? का सरकार सक्षम नाही का ही भूमिका घ्यायला? त्याची उत्तरं सरकारने द्यावी. येणाऱ्या काळात कुठेही राजकारण करायचं आम्हाला नाही. राजकारण न करता प्रशासनाला कलेक्टरांना ठाम आदेश द्यावे की मायनिंगची लोक किंवा या संदर्भातली लोक या गावात जर आली तर त्यांच्यावर तात्काळ गुन्हे लोकांनी पकडून द्यायची गरज नाही. प्रशासनाने तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, त्यांना अटक करावी आणि त्यांच्यावर हे गुन्हे दाखल करावे जे आमच्या लोकांवर केले जातात आणि आमच्या लोकांवर केलेले गुन्हे त्यांनी तात्काळ मागे घ्यावेत. तरच आम्हाला कळेल की खरोखर हे सरकार लोकांच्या बाजूने उभे आहे. एवढी आमची ठाम मागणी आहे. धन्यवाद. मी शिरोडा येथे जात असताना मला अविनाश पाटील या माझ्या ग्रामस्थाचा मला फोन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं जी वस्तुस्थिती घडली ती की 6 ते 7 माणसं आमच्या जो सड्यावर जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी जाऊन ते त्या ठिकाणी ते गेले होते आणि त्यानंतर त्या ठिकाणी ते खोदाई करायला लागले. त्यावेळी मला त्याने परत फोन केला आणि त्याने सांगितले की ही अशी अशी परिस्थिती आहे. ते म्हणत आहेत की या ठिकाणी आपण भूवैज्ञानिक म्हणजे पाण्याचा सर्वे करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तर मी जाऊन प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केली. तर चर्चांती ते म्हणायला लागले की या ठिकाणी आम्ही भूवैज्ञानिकांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलं. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला भूवैज्ञानिकांनी जर या ठिकाणी पाठवलं तर तुम्ही मला तसं लिगल डॉक्युमेंट्स द्या म्हणजे आम्हाला पण समजेल की तुम्ही या ठिकाणी ह्याच नेमक्या कामासाठी आला आहात. तर ते बोलले की ठीक आहे, आपण गाडीकडे जाऊया, माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, आपण तुम्हाला डॉक्युमेंट्स देतो. पण ज्यावेळी आपण गाडीकडे गेलो त्यावेळी त्या ठिकाणी त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स अवेलेबल नाही किंवा अन्य कुठचीही गोष्ट नाही. तर ते मग म्हणायला लागले की आम्ही आनंद स्टे व वेंगुर्ला येथे राहायला आहोत, त्या ठिकाणी माझी फाईल आहे ती मी आणून देतो. पण आम्ही ते पण मान्य केलं. आम्ही त्यांना सांगितलं ठीक आहे, तुम्ही जाऊन 10 ते 15 मिनिटात ती फाईल घेऊन या. तर त्यानंतर ते त्या ठिकाणी जाऊन आले. पण त्यानंतर त्यांच्याकडे फाईल पण नव्हती ना अजून दुसऱ्या कुठचं डॉक्युमेंट्स नव्हतं. तर त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्या ग्रामस्थांना त्या ठिकाणी एकत्र केलं. मग ग्रामस्थांचा त्या ठिकाणी जनआक्रोश झाला. त्यानंतर आम्ही जे मायनिंगचे जी समिती आहे त्या समितीला म्हणजे त्या ग्रुपवर आम्ही मेसेज केला. मग त्या ठिकाणी सगळे ग्रामस्थ जमा झाले आणि त्याच्यानंतर हा जो विषय घडला तो म्हणजे आम्हाला लक्षात आला की हा नेमका विषय हा मायनिंग विषयीचा होता. तर त्याच्यानंतर मग जिल्हा परिषद सदस्य, त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा झाले. हा एवढा विषय त्या ठिकाणी घडला आणि त्या चर्चेनंतर आमचा विषय मायनिंग संदर्भातच होता हे त्या ठिकाणी आम्हाला दिसून आलं. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. ऑपरेशन टायगरवरती आमदार निलेश राणेंनी भाष्य केलंय. ऑपरेशन टायगर होणारच होतं. ठाकरे सेनेला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ऑपरेशन टायगरवर लक्ष ठेवण्यापेक्षा ठाकरे सेनेनं आपल्या पक्षात ऑपरेशन लपंगा करून टाकावं. संजय राऊतमुळे पक्षाचं नुकसान होत असल्यामुळे त्याचंच ऑपरेशन करून टाका. अनेक आमदार देखील आमच्या संपर्कात असल्याचा दावा आमदार निलेश राणेंनी केला आहे. पाहूयात. बाळासाहेब ठाकरे म्हणाले की सध्याचं राजकारण पाहता वेशावर आहे असे म्हणावेसे वाटते, त्या अधिक प्रामाणिक असतात असं संजय राऊतांनी ट्विट केलेलं आहे. मला वाटतं ते राज्यसभेवर खासदार आहेत, बरोबर आहे. भाषा बघा त्यांची. राजकारणामध्ये माणसांनी कुठली उदाहरणं द्यावी त्याचा काहीतरी स्टँडर्ड असला पाहिजे. बाळासाहेब असे कधी बोलले मला माहीत नाही, पण अशी घाणेरडी उदाहरणं बाळासाहेबांनी कधीच दिली नाही. बाळासाहेबांचं नाव घेऊन खरं तर संजय राऊत यांनी हे सगळं बोलणं थांबवावं. स्वतःचे खासदार आमदार आपण टिकू शकत नाही, त्याचं खापर दुसऱ्यांवर का फोडताय? तुमच्या आमदार खासदारांना तुमच्याबरोबर राहायचं नाही. अच्छा, हे काय संपलेलं नाही, अजूनही रांग आहे उबाटामधून बाहेर पडायची. हा काय शेवटचा टप्पा नाहीये. म्हणून बोलताना काहीतरी भान ठेवा. आपण काय बोलतो, कोणाबद्दल बोलतो आणि किती वाईट बोलतो. वाईट बोलायला पण काहीतरी मर्यादा आहे. राजकारणामध्ये आपण तरुणांना, युवकांना आपण काय शिकवतो याच्यातून, या भाषेतून? ज्यांना यायचंय पक्षामध्ये ते आमच्या पक्षात येणारच आहेत. जसं मी सांगितलं, खासदार आले किंवा आमदार आले ते शेवट कुठे आहे?
उभाटामध्ये आता सध्याची परिस्थिती अशी सांगते की कोणालाच त्या पक्षामध्ये राहायचं नाही. तर अशा परिस्थितीमध्ये जर आमच्याकडे इन्कमिंग चालू असेल तर आम्ही थांबवणार कसं? अच्छा, आम्ही फक्त नजर जरी फिरली ना तरी लोक आमच्याकडे येत आहेत. आम्हाला काय बोलवायची पण गरज पडत नाही. त्यांची कामं झाली पाहिजे, विकास निधी पाहिजे, मतदारसंघ सांभाळायचे आहेत, कार्यकर्ते सांभाळायचे आहेत, त्यांची कामं त्यांनी खाली गावात शब्द दिलेले असतात. हे सगळं पूर्ण करायला त्यांना असं वाटतं शिवसेना हा योग्य पक्ष आहे आणि तिथे गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये आत्मपरीक्षण करण्याची वेळ आता संजय राऊत यांच्यावर आहे आणि त्यांच्या पक्षावर. नको ती भाषा वापरून सुधारणार काहीच नाही. एक तर इथपर्यंत वाटोळं जे काही केलंय पक्षाचं त्याचं सर्वस्वी जबाबदार हे फक्त संजय राऊतच आहेत. उभाटाचं जे काय वाटोळ झालंय ना त्याचं. म्हणून मला त्यांच्याकडून ही भाषा ऐकून काही नवल वाटलेलं नाही. ते गटरछापच आहेत आणि ते गटरछाप सारखीच भाषा वापरणार, त्याच्यामध्ये नवीन काहीच नाही. काल देखील 6 खासदार गेल्यानंतर त्यांनी सुद्धा खालच्या पातळीवर त्या खासदारांवर टीका केलेली पाहायला मिळाली. हे काय नवीन नाहीये. आपल्याला जर आठवत असेल, इंटरव्ह्यू चालू असताना पत्रकारांच्या समोर माईकच्या बाजूला थुकलेला हा माणूस आणि काय काय कोणाकोणाबद्दल बोललेला आहे. हे असे संस्कार शिवसेनेत कधीच नव्हते. म्हणून लोकांना कंटाळा आलाय त्या पक्षामध्ये राहण्याचा. रोज उठून हा काहीतरी बोलणार आणि पक्षाचं वाटोळं करणार. सामाजिक काय होतच नाही त्या पक्षामध्ये. ह्याचाच फक्त सकाळी 9 वाजता आवाज येणार आणि मग ते दिवसभर तुम्ही चालवत राहणार. लोकांना कंटाळा आला त्याचा. कोणाची कामच होत नाहीये. त्यांचाच एक मला वाटतं आजी माझी आमदार किंवा नगरसेवक, मला माहित नाही कोण, कालची स्टेटमेंट मी त्यांची बघितली. आमची कामं होत नाहीये. शिंदे साहेब त्या पलीकडे जाऊन 24 तास अवेलेबल आहे. पक्षाचा नेता पक्षाबरोबर उभा आहे. मग अशा पक्षामध्ये लोक येणार नाही, मग कुठल्या पक्षात जाणार? संजय राऊत असंही म्हणतात की कोणी बेईमानी करणार असेल तर त्यांना सोडायचे नाही, त्यांच्या मतदारसंघात जाऊन राडे करायचे. ते आता राहिलेत कोण त्यांच्याकडे राडे करायला? त्यांच्याच घरावर कोण येईल खिडकीतून बघत राहावं त्यांनी. त्यांच्याकडे आता कोण नाही त्यांना सांभाळायला. उलटे फटके त्यांनाच पडतील आता. आणि हे दुसऱ्या कुठल्या पक्षातून मारणार नाहीत, उभाटातूनच मारतील त्यांना आता. साहेब, अरविंद सावंतांनी एक टीका केली. त्यांनी म्हटलं की गुलामाने टायगर संबोधणे योग्य नाही. खासदार अरविंद सावंत यांनी याची एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. एकतर अरविंद सावंत लॉटरीमध्ये जिंकून आले, लक्षात घ्या. त्यांचं काही कर्तृत्व नव्हतं तिकडे. त्या लाटेमध्ये जी काही लाट होती 2024 मध्ये आणि जे एक वातावरण, चुकीचं वातावरण तयार करण्यात आलं आणि मग त्या लाटेत ते निवडून आले. त्यांना लॉटरी लागली. आज पण मतदारसंघ त्यांचा जाऊन बघा, सर्वात जास्त झोपडपट्ट्या त्यांच्या मतदारसंघात आहेत. पाणी नाही, इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम, स्टॉर्म वॉटर ट्रेनचा प्रॉब्लेम, हे सगळे त्यांच्या मतदारसंघातले प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो. अरविंद सावंत सहकर्तृत्वाने निवडून आलेले नाही. म्हणून इतक्या मोठ्या नेत्यावर बोलल्याच्या अगोदर त्यांनी स्वतःकडे बघावं. आपली उंची काय? आपण शिंदे साहेबांबद्दल बोलल्यावर ती बातमी बनेल, पण स्वतःला तपासा ना, तुम्ही कुठे आहात आणि शिंदे साहेब कुठे आहेत. ह्याचा कधीतरी तपास अरविंद सावंत यांनी करावा. ते खासदार आता आयुष्यात परत कधीच बनू शकत नाही 2029 मध्ये. हे 2029 पासून आपला मतदारसंघ सांभाळा. मोठ्या नेत्यांवर बोलल्यावर फक्त बातमी छापून येईल किंवा टीव्हीवर येईल, त्याच्या पलीकडे तुम्हाला जे काही 2029ला राखायचं आहे ना ते तुम्हाला राखता येणार नाही. शेवटचा प्रश्न साहेब, 50 कोटी रुपये दिले गेले असं आणि 15 कोटी त्याच्यातले पहिले हप्ता मिळाला. किती वर्षांपासून आपण ऐकतोय. काय ह्याच्यात काय तथ्य मिळालं किंवा कुठे काय कोर्टामध्ये केस दाखल झाली किंवा सीसीटीव्ही फुटेज मिळाला, असं काय मिळालं का आपल्याला? संजय राऊत बोलतोय आणि तुम्ही मला प्रश्न विचारता. त्याच्या कुठल्या विषयाला हातपाय असतो का? जर तथ्य असेल तर इतक्या वर्षात त्यांनी सिद्ध करायला पाहिजे होतं ना. या आरोपांमध्ये काय तथ्य नाही. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 1064 77. कुणकेश्वर देवगड या कुणकेश्वर मंदिराच्या मागील बाजूने जाणाऱ्या सागरी महामार्गावरील रस्त्याच्या नजीक असलेला संरक्षक कठडा धोकादायक बनला असून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाहूयात.
सातारा मुंबरी मिठ मुंबरी सागरी महामार्गावरील पूल झाल्यानंतर देवगड मालवणकडे जाणारी वाहतूक या मार्गावरून मोठ्या प्रमाणात होते. त्यात कुणकेश्वर धार्मिक पर्यटन स्थळ असल्यानं आजही पर्यटकांचा कल वाढतच आहे. कुणकेश्वर मंदिराच्या पाठीमागे असलेल्या अरुंद रस्त्यावरील वळण घेताना बऱ्याच गाड्यांची धडक समोरच्या संरक्षक कठड्याला बसते. गेली अनेक वर्ष हा प्रश्न सातत्याने उद्भवतोय. मात्र संरक्षक कठड्याची तात्पुरती मलमपट्टी केली जाते. वाहनांची धडक बसून संरक्षक कठडा तुटण्याचे यापूर्वी 2 वेळा प्रकार झाले आहेत. थेट गाड्या समुद्रात कलंडलेल्या आहेत. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. मात्र या संरक्षण कठड्याची कायमस्वरूपी दुरुस्ती व्हावी, तात्पुरती मलमपट्टी नसावी अशी मागणी येथील वाहन चालकांमधून व ग्रामस्थांमधून होते. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी तालुक्यातील माझगाव ग्रामपंचायतीत सरपंचांना भेटण्यासाठी आणि विविध दाखल्यांवरती सह्या घेण्यासाठी नागरिकांना दिवसातून केवळ 1 तासाचा वेळ देण्यात आल्यानं माजी उपसभापती उबाटा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत कासार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. माझगाव सरपंच हे आता नवनियुक्त सरपंच म्हणून मागच्या 2 महिन्यापूर्वी त्यांना निवडून दिलं गावाने. खरं म्हणजे मागच्या सरपंचावर लोकांनी अविश्वास, म्हणजे काही लोक म्हणजे आपल्या सदस्यांनी अविश्वास आणून त्यांना पाय उतार करावं लागलं आणि ह्या सरपंचांना लोकांना ब्रिटिश धरून ह्या सरपंच निवडणूक लढवून हे सरपंच निवडून झाले. आणि आज खरं म्हणजे शाळा चालू झाल्या आहेत. शाळा चालू झाल्यामुळे मुलांना दाखल्यांची अत्यंत गरज असते. त्याशिवाय लोकांची कामं आहेत, असे दाखले कुठेच भेटत नाहीत, त्यांना मिळत नाहीत. खरं म्हणजे त्या बाईने म्हणजे सरपंचाने आपल्या केबिनकडे सकाळी 10:30 ते 11:30 ते 12:30 असा काहीतरी टाइम आहे. खरं म्हणजे सरपंच हे पूर्णपणे संपूर्ण दिवस गावात उपलब्ध व्हायला पाहिजेत. तर तसं न करता ते असं टाइम लिहून आणि जर टायमिंगच्या बाहेर गेलं तर उद्या या आणि उद्या दाखला घेऊन जावं असं सांगतायत. तर म्हणजे ज्याची अत्यंत गरज दाखल्यांना असते आणि असे जर दाखले नाही मिळाले तर ते सरपंच म्हणून गावाचं ते काय काम करणार. तसंच गावातील अनेक विकास कामं आहेत, त्याच्यावर कुणाचाही कसलाही अजूनपर्यंत लक्ष नाही. आणि असं असताना यांची ह्या सरपंचांची अरेरावी वाढलेली आहे. लोकांनी याचा विचार करावा की आपण काय केलंय आणि अशा सरपंचांना आपण निवडून देऊन गावाचा कसा विकास होणार हे लोकांनी पाहावं. खरं म्हणजे गावात असंतोष निर्माण झाल्यास हे सरपंच जबाबदार राहतील आणि त्यांचे राजकीय पुढारी जे कोण आहेत ते स्वजबाबदार असतील. ह्या लोकांनी विचार करून आपण ही काय चूक केली की जेणेकरून आम्ही चांगले लोक सरपंचासाठी कायम उपलब्ध असणारे उमेदवार दिले होते, पण ते लोकांनी नाकारले आणि अशा लोकांना निवडून दिलं. ते हेच गावाचं दुर्दैव आहे. आमचं गाव सुशिक्षित आहे, पण जर सुशिक्षित असताना जर हे विचार असतील तर काय म्हणावं असं आम्हाला वाटतं. देवगड तालुक्यातील मुणगे गावात प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांनी एल्गार पुकारला असून देवगडच्या मुणगे ग्रामस्थांनी अणुऊर्जा आणि औष्णिक वीज प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला आहे. ग्रामस्थांनी याबाबत एकमुखानं ठराव मंजूर केला आहे. देवगड मुणगे ग्रामस्थांनी ग्रामसभेत यावेळी एकमुखानं विरोधाचा ठराव मंजूर केला. ग्रामस्थांनी यावेळी सौर आणि पवन ऊर्जा प्रकल्पांना पाठिंबा देत अणुऊर्जा आणि औष्णिक वीज प्रकल्पांना शेवटपर्यंत एकमुखानं विरोध करण्याचा ठराव मंजूर केला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुडाळ येथील मच्छिंद्रनाथ नाट्यगृहाच्या शुभारंभावेळी आमदार निलेश राणे यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला.
मागील 10 वर्षात मतदारसंघात काहीच झालं नाही असा टोला लगावत त्यांनी मतदारसंघाला 21व्या शतकात नेण्याचा संकल्प जाहीर केला. पाहूयात. जेव्हा प्रचाराला या मतदारसंघात फिरत होतो, मी आमदार नव्हतो, पण एवढंच लोकांना सांगत होतो की आपल्याला बराच बॅकलॉग आपल्याला या मतदारसंघात आता झाला आहे. मागच्या 10 वर्षामध्ये जे प्रयत्न व्हायला पाहिजे होते ते झाले नाहीत. जो एक मेसेज मंत्रालयाला विधानभवनामध्ये जायला पाहिजे की 288 पैकी कुडाळ मालवण पण एक मतदारसंघ आहे, हे विसरू नका, हे सांगायचं असतं, हे तिथे दाखवून द्यायचं असतं. तसे काही प्रयोग किंवा प्रकार झाले नाहीत, प्रयत्न झाले नाहीत. तर मी ज्या गोष्टी आयडेंटिफाय केल्या की मतदारसंघामध्ये काम करायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे, कुठल्या दिशेने आपल्याला विकासाचा एजेंडा राबवायचा आहे, तर हे जे काही 10-15 प्रकल्प आहेत ह्याला चालना देण्यासाठी, त्याच्यातून मग रोजगार उभे राहू शकतात, त्याच्यातून पायाभूत सुविधा उभे राहू शकतात, पाणी कुठे पाण्याची अडचण असेल, कुठे रस्त्याची अडचण असेल, या सगळ्या गोष्टी मी निवडणुकीच्या अगोदर आयडेंटिफाय केल्या. त्याचा फॉलोअप सुरू केला, मंत्रालयात सुरू केला, विधिमंडळात तर मी स्वतः मांडले हे सगळे विषय. याच्यातला असा एकही विषय नाही जो मी विधिमंडळात मांडला नाही. हा सगळा विषय विधिमंडळात मांडलेले विषय आहेत. मग तो आकारी पडचा विषय असेल, वनसंज्ञा असेल, महामार्गाचा विषय असेल, ड्रग प्रॉब्लेम असेल, बनावटी दारूचा विषय, हे सगळे विषय, गोहत्येचा विषय, सगळे विषय मतदारसंघाचे मी आणि माझं 90% जो सभागृहामध्ये सहभाग राहिला माझ्या डिस्कशनचा, हा माझा मतदारसंघ केंद्रबिंदू राहिला. 90% जी चर्चा केली ती मी माझ्या मतदारसंघाबद्दल केली. जर मी इथेच रिझल्ट देऊ शकलो नाही तर मी इतर काय बोलणार आहे, हे विचार घेऊन मला मतदारसंघाला 21व्या शतकातला मतदारसंघ हा भूभाग दिसावा, याच्यासाठी माझे प्रयत्न आहेत. हे जे डेफिसिट आहे जे शहरामध्ये आहे आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये, ते कमीत कमी कसं करता येईल ह्याच्यासाठी माझे प्रयत्न आहे. लवकरात लवकर ते प्रयत्न यशस्वी करण्यासाठी आमची मेहनत चालू आहे. महायुती सरकार आम्हाला योग्य ती मदत करते. जेव्हा जेव्हा मी पैसे मागितले सरकारकडे, मला महायुती सरकारच्या सगळ्या नेत्यांनी मला पैसे दिलेले आहेत. म्हणून असंच त्यांचं माझ्यावरती आणि या मतदारसंघावरती लक्ष असावं याच्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. कुडाळमध्ये मच्छिंद्रनाथ नाट्यगृहाच्या नूतनीकरणासाठी तब्बल 10 कोटींच्या पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. पाहूयात. ज्याचा उल्लेख आता सामान साहेबांनी केला, मालवणमध्ये 3 विकास कामांची भूमिपूजन आणि ती करून आम्हाला इकडे कलेक्टर कार्यालयामध्ये काही मिटिंग होती आणि तिथून आम्हाला इथे यावं लागलं, म्हणून थोडा उशीर झाला, त्याबद्दल देखील आज नक्षत्र कांबळे सभागृहाचं भूमिपूजन संपन्न होत आहे. आज जवळपास 6 कामांची आपण भूमिपूजन करतो आणि आपण सगळ्यांनी ठरवली आहे की फक्त भूमिपूजन अशीच करत नाही. ह्या नक्षत्र कांबळे सभागृहासाठी 10 कोटीचा जर GR केला आणि जर तुम्ही GR व्यवस्थित वाचला तर त्याच्यामध्ये हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा जो येणार आहे तो 3.5 कोटीचा येणार आहे. म्हणजे सगळी वास्तू ही जवळपास 13-13.5 कोटी रुपये या वास्तूला लागतील आणि ही वास्तू पूर्ण होईल. अगोदर PWDच्या माध्यमातून ही इमारत जे काय आपण बघतो आजूबाजूला ही तयार झाली आणि तो आता वर्ग जाणार नगरपंचायतीकडे. आता उरलेलं काम शिवसाहेब ते नगरपंचायत करणार आहे. माझी अपेक्षा असेल आहे की नगरपंचायत हे काम करणार, बाहेर असं जेव्हा निश्चित होतो आणि एवढा मोठा फंड आपल्याला इकडे जेव्हा मिळणार आहे तर त्याचं इम्प्लिमेंटेशन व्यवस्थित झालं पाहिजे. आता इमारत आपण बघताय, त्याच्या आतमध्ये म्युझिक सिस्टम असेल, त्याचं स्टेज असेल, त्याचं सिटिंग अरेंजमेंट असेल, लाईटिंग असेल, सगळं त्याच्यामध्ये 13.5 कोटीमध्ये पैसे वाचतील कसे, असं जर काही लोकांचा डोळा असेल तर ते हाणून पाडतात.
आपल्याला सगळ्यांना सांगतो, इकडचे 13.5 कोटी आणि मामा वरेकर मालवणचे 13.5 कोटी म्हणजे जवळपास 25 कोटी रुपये, 25-26 कोटी रुपये हे नगर विकास खात्यातून आपल्याला आले. मी खास करून सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे आभार व्यक्त करतो. मी साहेबांना सांगितलं की साहेब ही 2 कामं आमच्याकडे होणं गरजेचं आहे आणि ही 2 कामं आल्यानंतर अनेक वर्षापासून ही कामं रखडलेली, तर मला ही 2 कामं तुमच्याकडून हवी आहेत. एका मिनिटामध्ये हे आपल्याला सविस्तर उत्तर मिळालं. एका मिनिटामध्ये अधिकाऱ्यांना बोलवलं, सचिवांना सांगितलं की अमोल निलेशचं काम आहे, एवढे पैसे देऊन टाका. एका मिनिटामध्ये. तर जर महायुतीच्या माध्यमातून, सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून, नगर विकास खात्याच्या माध्यमातून जर आपल्याला हे पैसे मिळाले तर काम पण सुयोजित दर्जेदारच झालं. त्याच्यामध्ये कोणाचा इंटरफिअरन्स नको. आता हे पैसे आम्ही आणल्यामुळे खाली कोण सांगू शकत नाही की पैसे आम्ही आणले म्हणून आम्हाला काही द्यायचा होऊ शकत नाही. आणि जर असं काय झालं तर स्टीम ऑपरेशन करा आणि मीडियाच्या समोर आणा. जे काय व्हायचं ते होऊन जाऊ दे, पण काम दर्जेदार आहे. कामामध्ये कुठेही काही प्रॉब्लेम येता कामा नाही. तर आता एवढी मोठी रक्कम माहिती आमच्या शाखेमध्ये लढती बसते, त्याचा कोणाकोणाचे फोन झाले कॉन्ट्रॅक्टर असं काय होता का? हेच मी मालवणमध्ये पण सांगितलं की आपण हे सगळे पैसे आणतो कोणासाठी? हे कुडाळचे पैसे, हे माझ्या कुडाळवासियांचे पैसे आहेत, कोणाच्या खेड्याचे नाही. आणि ते पैसे जर आल्यानंतर ते रीतचं जर खर्च झालेला आहे ते आपण आपलं अपयश, आपण या शहरातून काहीतरी घेऊन जातो. अहो माझ्या शहराच्या अधिकारातलं आहे, ते अधिकार कोणी मारून आहे म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. कारभार हा पारदर्शक असावा. माझ्यावर 1.5 वर्षामध्ये एकही माणूस आरोप करू शकत नाही अमुक माणसाकडे हे पैसे मागितले, अमुक माणसाला बोलवला, तू नंतर येऊन भेटून जा, एक माणूस नाही इकडे मला माझ्यावर आरोप करणार. मी माझ्या अंगावर डाग लावून घेतला नाही. येणाऱ्या डिसेंबरमध्ये नगरपंचायत निवडणूक आहे. त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये लोकांना काय हवं आहे ते मला पण सांगितलं नव्हतं की याच्यासाठी मी 13 कोटी रुपये आण एक दर्जेदार शहर देण्यासाठी. आणि निष्कर्ष एकही डाग आपल्यावर लागता कामा नये लक्षात ठेवा. लोकांनी विश्वासाने आपल्याला निवडून दिलंय की जा ती नगरपंचायत सांभाळ, जा ती आमदारकी सांभाळ. ते फक्त मिरवण्यासाठी नाही, मला काहीतरी मिळेल याच्यासाठी पद नाही, मला काहीतरी मिळेल म्हणून सरकारी सगळं फंड पाठवत नाही, मला कोणतरी याच्यामध्ये मिळेल असं अजिबात होणार नाही. माझं सगळ्यांवर लक्ष आहे आणि कामामध्ये आणि माझ्या मतदारसंघाच्या विकासामध्ये जो कोण आढावा येतो किती माझ्या जवळ असला तरी फेकला जाईल. कोणालाही तसं ट्रीटमेंट मिळणार नाही की तुला सगळं माफ आहे, इथे मलाच माफ आहे बाकी कोणालाच माफ नाही. सगळ्यांवर लक्षात ठेवा. हे सगळे पैसे माझ्या कुडाळसाठी आहेत, कुडाळ शहरासाठी आहेत, त्याच्या व्यवस्थापनासाठी आहेत, त्याच्या विकासासाठी आहेत. एक वेळ डाग न लागता एवढं सुंदर एक शहर तयार करू की बाहेरच्या जिल्ह्यातले आपल्याकडे आले पाहिजे की मला शहर बघायचं कसं शहर तयार झालं, तुम्ही कसं केलं हे मला जरी काही विचारलं तरी माझ्या इकडच्या कार्यकर्त्यांना केलं पाहिजे की तुम्ही एवढं शहर कसं सांभाळले आम्हाला तरी शिकवा, आम्हाला आमची शहर अशी सांभाळायची. हे असं आपल्याकडून एक मेसेज महाराष्ट्रामध्ये जावा आणि त्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये व्हावी एवढीच फक्त इच्छा आपल्यासमोर मी ठेवतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ इथे थांबण्याची पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.